नातेवाईकाला रुग्णालयात घेऊन गेलेल्या शिवसेनेच्या एका कार्यकर्त्यांनी कर्तव्यावरील एका परिचारिकेसोबत वाद घालून तिला मारहाण केल्याची घटना गुरुवारी शेगाव येथील सई बोटे मोठ्या उपजिल्हा रुग्णालयात घडली. या घटनेने एकच खळबळ उडाली असून कर्मचाऱ्यांनी काही काळ कामबंद आंदोलन केलेले होते व या घटनेचा निषेध केला. शेगाव येथील सई बोळबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयात दुपारी सिद्धनाथ केंगारकर नामक शिवसेनेचा कार्यकर्ता संग्रामपूर तालुक्यातील मित्राच्या नातेवाईकाला विंचू चावल्याने त्यांना रुग्णालयात घेऊन आला होता. तेथे परिचारिकेकडे रुग्णांचे नंबर सुरू असताना आधी माझा नंबर लावा असे म्हणून केंगारकर यांनी परिचारिकेसोबत वाद घातला. दरम्यान परिचारिकेचा हात पिरगळून तिला अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली. या घटनेचा रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन निषेध व्यक्त करत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. तर दुसरीकडे पीडित परिचारिका समीक्षा रायकर यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली असून आरोपी सिद्धार्थ केंगारकर याच्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्या विषयाचा कठोर कारवाई करावी ही आमची नम्र विनंती आहे. नाहीतर यानंतर आम्ही आंदोलन छेडू. ओके. माझ्या परिचारिकेला बाहेरच्या रुग्णासोबत येणाऱ्या एका व्यक्तीने जी परिचारिका प्रेग्नंट आहे अशा परिचारिकेला बाहेरच्या व्यक्तीने अमानुषपणे मारहाण केली या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि माझी माननीय पोलिसांना अशी विनंती राहील की संबंधित विषयाबद्दल संबंधिताला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी. आज माझ्यासोबत जी असलेली भगिनी स्टाफ नर्स समीक्षा रायकर आज हिला एका पेशंटच्या रुग्णाच्या नातेवाईकांनी शिवीगाळ करून तिला अमानुषपणे मारहाण केली. त्याच्यासाठी आम्ही या निषेधार्थ एक आंदोलन स्वीकारत आहोत. कारण अशा घटना इथं वारंवार होत राहतात आणि त्या आमच्यासोबत होऊन यापुढे होऊ नये याकरता आम्ही सर्व एकत्रितरित्या येऊन इथे निवेदन सादर करीत आहोत. सदर कर्मचारी ही ANC असून तिला तिच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्पुरत्या स्वरूपात तिच्या